खासदार संजय राऊत बोलत आहेत थेट जाऊयात हा त्याने खुलासा करावा कोणीतरी बाहेरचे लोक येतात त्या अफिरात पदावर पदावर असतील ते कोणी गृहमंत्री असेल कोणी केंद्रीय मंत्री असतील पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला आहे त्याच्यात हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात शरद पवार साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही ही भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या औलात टाळ्या वाजवत्या टाळ्या वाजवत्या हां ज्याने या महाराष्ट्राने मराठी माणसाला ताट मानं उभं केलेलं ला आहे लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला सर परळीत एकदा नाही बघा हे परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाही तोपर्यंत हे चालूच राहील आज काही पोरा टोरांना त्यांनी मोका लावला आहे बघा त्यांचे चेहरे ही प्यादी आहेत लहान हे भाडोत्री पोर आहेत मुख्य आरोपी मोकाट आहे त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे तो सुटेल आता त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे अमित शाहना सांगू इच्छितो तुम्ही गृहमंत्री आहात आला होता तुम्हाला ना तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेमानी आहे सर सक्षम सक्षम महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असं ठीक आहे त्यांचा सरकारचा प्रश्न आतापर्यंत घेतला आबोली तो तो साथ में आपने कहा कि संयोजक भी बनना चाहिए ताकि यूनिटी बनी दे रहे देखिये सामना में जो बात आई है संपादकीय में मैं मानता हूँ ये सिर्फ शिवसेना की या माननीय उद्धव ठाकरे साहब की बात नहीं है ये मन की बात नहीं है हमारे जो साथी है सब जो हम एक दूसरे के साथ डायलॉग करते हैं ये उनकी मन की भावना है कि इंडिया ब्लॉक जो इंडिया आघाड़ी जो है इंडिया गठबंधन है वो और मजबूत होना चाहिए देश के सामने जो संकट है समस्या है सबसे बड़ी समस्या मोदीया और शाह है उनकी तानाशाही है संविधान के ऊपर जो हमले हो रहे हैं ये सबसे बड़ा संकट है उनके खिलाफ अगर हमको लड़ना है तो इंडिया ब्लॉक और मजबूती से काम करने की जरूरत है यह हमारी भूमिका है लेकिन जरूर मैं ये मानता हूँ जैसे उमर अब्दुल्ला साहब ने कहा कि लोकसभा के लिए इंडिया गठबंधन बना मैं ये नहीं मानता हूँ जरूर लोकसभा चुनाव के लिए बना था हम चुनाव अच्छी तरह से लड़े और मैं मानता हूँ नरेंद्र मोदी जी का बहुमत फिसकाने का काम हमने किया ये हमारा विजय रहा उसके बाद इंडिया आघाड़ी की कोई बैठक नहीं हुई ये दुर्भाग्यपूर्ण है और ये जिम्मेदारी बड़ी पार्टी या बड़े भाई गठबंधन में होने के नाते कांग्रेस की है कांग्रेस की जिम्मेदारी हमारी नहीं है ये कांग्रेस की जिम्मेदारी है तो आने वाले दिनों में अगर इंडिया गठबंधन बचाना चाहते हैं और ताकतवर बनाना चाहते हैं तो सबसे पहले एक दूसरे में डायलॉग होना चाहिए संवाद होना चाहिए बातचीत होनी चाहिए जो हम एन में हमने काम किया है हमको मालूम है आज जो इंडिया ब्लॉक में है उनसे उनमें से बहुत से ऐसे मेंबर हैं जिसने हमारे साथ एन में काम किया है तो हम हमको अनुभव है उस वक्त किस तरह से काम होता था यही तरीका अपनाना चाहिए बातचीत होनी चाहिए बस और हम कुछ मांगते नहीं बातचीत और डायलॉग होना चाहिए एक दूसरे के साथ आए पर उन्होंने उद्धव ठाकरे देखिए उद्धव ठाकरे जी और शरद पवार जी ये बीजेपी की रोजी रोटी है उनका रोजगार है तर काल अमित शहानी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली होती त्या टीकेचा राऊतांनी समाचार घेतला इतरही मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे एकमेकांविरोधात निवडणूक लढवणं चुकीचं नाही असं त्यांनी स्वबळाच्या नाऱ्यासंदर्भात भाष्य केलंय